शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर ज्ञानेश्वर वाघसवरे, इंटरनॅशनल ॲग्रोमेडिकल एक्सपर्ट. आज आपल्याला गहू पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी बीज प्रक्रिया किती महत्वाची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्र हो, पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश इथं गव्हाचे 25 क्विंटलच्या खाली उत्पादन शेतकरी घेतच नाही, त्याच्यापेक्षा जास्तच 28, 30, 32 क्विंटल, 34 क्विंटल पर्यंत उत्पादन शेतकरी घेतात. मग आपल्याकडे उत्पादन का कमी पडतं हा एक प्रश्न मनात येतो आणि त्याचं उत्तर जे आहे ते म्हणजे बीज प्रक्रिया. 2 एकर गहू करून 30 क्विंटल उत्पादन घेण्यापेक्षा 1 एकर गहू करून 30 क्विंटल आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. सर्वात महत्वाचं, चांगलं उत्पादन किंवा 30 क्विंटल पर्यंत जर आपल्याला गव्हाचं उत्पादन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला एकरी किती बियाणं पाहिजे हे पहिलं समजून घ्या. आणि त्याची छोटी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, 1 किलोचा जर विचार केला तर 20,170 बिया ह्या 1 किलोमध्ये आहे. आपल्याला रोपांची संख्या एकरी जी आहे 13 लाख ते 15 लाख पाहिजे. 13 लाख ते 15 लाख जर बी संख्या एकरी जर पेरायची असेल तर माझ्या माहितीप्रमाणे 45 ते 50 किलो बी जे आहे एकरी पेरलं पाहिजे. आणि आपला शेतकरी इथंच बऱ्याच प्रमाणामध्ये जे आहे सीड रेट जो आहे तिथंच त्याचं उत्पादन घटण्याचं मुख्य कारण आहे, कारण तो सीड रेट बरोबर त्याचा नसतो. माझ्या माहितीप्रमाणे जे आपण अभ्यास केला 45 ते 50 किलो बियाणं जे आहे एकरी पेरतात आणि त्याच शेतकऱ्यांना 28-30 क्विंटल पर्यंत उत्पादन हे मिळतं. हा एक महत्वाचा ह्या बीज प्रक्रियेच्या दरम्यान मला तुम्हाला सांगायचा विषय झाला. बीज प्रक्रिया का करायची, कारण बियाणं जेव्हा आपण पेरतो बरंच बियाणं उगवत नाही. जे उगलेलं बियाणं आहे त्याची मर होते, 10-20% तिथं मर होते आणि म्हणून 10-20% उत्पादन इथं आपलं घटतं. पण हे उत्पादन घटू नये याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया महत्वाची. आता बीज प्रक्रिया करायचं म्हटल्यानंतर काय होतं, अनेक केमिकलचा बीज प्रक्रियेमध्ये वापर केला जातो, त्याच्यामुळं चेहऱ्याची, डोळ्यांची, तोंडाची आग होते. 10-10, 20-20 एकर बियाणं पेरायचं असतं आणि मग लोक कंटाळा करतात आणि बीज प्रक्रिया विषय सोडून देतात. परंतु अश्वमेधची बायोटेक किट हे जे आहे विषमुक्त बियाणे प्रक्रिया जी आहे आपण याच्या माध्यमातून करू शकतो. आता इथं आपण बियाणं घेतलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये आपण हे बायोटेक किट जे आहे हे थोडंसं आपण असं टाकलं, साधारणतः 40 किलो बियाणं किंवा 1 एकरच्या बियाण्यासाठी 250 ग्रॅम जे आहे बायोटेक किटचा वापर आपण करा. बियाण्यामध्ये बायोटेक किट टाकल्यानंतर खालीवर करा आणि खालीवर ते केलं बायोटेक किट हे बियाण्याला चिकटतं आणि बियाण्याला ते चिकटल्यानंतर ऑटोमॅटिक बीज प्रक्रिया होऊन जाते. याच्यामध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही. आधुनिक तंत्रज्ञानातील बीज प्रक्रियेचं इनपुट जे आहे आपण तयार केलेलं आहे. आता बियाला जे आहे हे बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम कटलेले आहे आणि ज्या वेळेला हे जमिनीमध्ये पडेल हे जीवाणू जे आहे बघा बीज प्रक्रिया हे जीवाणू जे आहे हे जमिनीमध्ये वाढायला सुरुवात होतील. तर जमिनीमध्ये जे हानिकारक बुरशी बॅक्टेरिया असतात याच्यावरती अटॅक करणार नाहीत. मग हवेतलं नत्र जमिनी स्थिर करणे, पोटॅश उपलब्ध करून देणे, फॉस्फेट रिलीजिंग बॅक्टेरिया जे याच्यामध्ये आहेत, ग्रोथ प्रमोटिंग रायझो बॅक्टेरिया याच्यामध्ये आहेत, याच्यामुळं काय होतं पिकाची भरभर वाढ होते. आणि मग युरियासारखं जे खत आपण पीक पिवळं पडलं की लगेच देत राहतो त्याची जास्त गरज पडत नाही. बायोटेक किटचा वापर केल्यानंतर 1/2 ते 1 किलो युरियाची 1 एकरला आपण जर वापर केला तर तो भरपूर होतो. आणि याच्याही पुढे मी तुम्हाला सांगतो 15 ते 20 दिवसाचं गहू पीक होईल तेव्हा तुम्ही नायट्रोबॅगची 1-2 लिटर पाण्याला 500 मिलीची फवारणी आणि सिलिकॉन त्याच्यामध्ये जर घेतलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही त्याचं तणनाशकाचा वापर केला 20-25 दिवसाला तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला उत्पादन मिळू शकतं. बायोटेक किट नावाने अनेक प्रॉडक्ट मार्केटमध्ये तुम्हाला दिसतील. बायोटेक किट ओळखण्याची एकच खून, इथं होलमार्क लावलेला आहे, हा होलमार्क तुम्ही बघून घ्या. आणि उत्पादक अश्वमेध ॲग्रीटेक अँड फार्म सोल्युशन सिस्टीम्स हे बघून घ्या, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही. गव्हाचं उत्पादन हमखास मिळण्यासाठी अजून आपल्याला जर काही मनात शंका असतील कमेंटमध्ये जाऊन लिहा आणि मग त्याच्या संदर्भामध्ये फुटवे कसे मिळवायचे, उत्पादन कसं वाढवायचं, पेस्ट कंट्रोल कसं करायचं, हे सगळी माहिती जी आहे
येणाऱ्या पुढचे जे व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये मी तुम्हाला देईन. तर आज बीज प्रक्रिया करून आपण आपलं उत्पादन निश्चित करा. आणि चालू वर्षी चांगला पाऊस झालेला आहे आणि चांगला पाऊस झालेला असल्यामुळं आपल्याला चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपलं टार्गेट फिक्स करूया आणि 130 क्विंटल उत्पादन ह्या वर्षाचं आपलं टार्गेट निश्चित करू आणि ह्या बायोटेक किटचा वापर करून आपण बीज प्रक्रिया करू. धन्यवाद. थँक्यू.